भुसावळ इथं छत्रपती शिवाजी महाराज शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याला यावेळी पुष्पहार अर्पण करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेत स्वराज्य स्थापन केलं. त्याचप्रमाणे आजही सर्वांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे, असं वक्तव्य माजी नगरसेवक राजेंद्र आवटे यांनी केलं आहे. 6 जून 1674 साली छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक करण्यात आला. त्यावेळी रयतेचं राज्य निर्माण होऊन स्वातंत्र्याची खरी मुहूर्तमेढ रोवण्यात आली असल्याचं वक्तव्य ॲडव्होकेट जासवंती भंडारी यांनी केलं. सध्या कोरोनाची परिस्थिती पाहता कोरोनाचे नियम पाळत राज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. मराठा समाजाचे अध्यक्ष किरण पाटील, कृष्णा शिंदे, माजी नगरसेवक राजेंद्र आवटे, माजी शिक्षण सभापती ॲडव्होकेट तुषार पाटील, नगरसेवक राहुल बोरसे, ॲडव्होकेट जासवंती भंडारी इत्यादींसह समाज बांधव उपस्थित होते. त्यांचा राज्याभिषेक सोहळा, त्यानिमित्त सर्व समाज बांधवांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना हार्दिक शुभेच्छा. महाराजांनी त्या काळामध्ये शिवराज्य हे एकट्याने नव्हे तर सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, असंच आजच्या काळाची गरज आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन आपण सर्वांनी हा सोहळा साजरा केला, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. आज छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दिन जे 1674 साली साजरा केला गेलेला, तो नेहमी वर्षानुवर्ष हा राज्याभिषेक सोहळा साजरा होत आहे. आणि त्याच मोठ्या उत्साहाने भुसावळ शहर आणि तालुक्यातर्फेही आम्ही मराठा समाजातर्फे राज्याभिषेक दिन हा साजरा करतो दरवर्षाप्रमाणे. पण ह्यावर्षी कोरोना काळामुळे थोडं सोशल डिस्टन्सिंगचा आम्ही नियम पाळून आम्ही हे सर्व कार्यक्रम पार पाडला. सर्वप्रथम सर्वांना शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. 6 जून 1674 महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. सप्त नद्या, पंचामृत अशा विविध साधनांनी महाराजांचा ब्रह्ममुहूर्तावर हा जो सोहळा संपन्न झाला आहे. या सोहळ्याला महाराजांचे अनेक मावळे न उपस्थित राहायचं होतं, पण कसं प्रत्येकाला पहारे करी म्हणून किंवा सरदार म्हणून त्यांची जबाबदारी कर्तव्य पार पाडायचं होतं, म्हणून महाराजांचा हा जो आनंद सोहळा आहे हा ते बघू शकले नाही स्वतःच्या प्रत्यक्ष तिथे थांबून. पण जो महाराजांचा सोहळा झाला तो त्यामध्ये सगळे मावळे आनंदाने सहभागी झाले. या आणि त्यानंतर आपल्याला 1674 नंतर रयतेचा राजा आपल्या हिंदवी स्वराज्याला मिळाले आणि खऱ्या अर्थाने स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवल्या गेली असं मला वाटतं. सुनील आराग, भुसावळ तालुका प्रतिनिधी, जिल्हा जळगाव, SBN मराठी.